अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। मालवण शहरातील राहणाऱ्या व्यक्तीचे मे 2024 मध्ये 197 रक्त नमुने आणि जून 2024 मध्ये 785 व्यक्तीचे रक्त नमुने तपासणीसाठी घेण्यात आले होते। त्यामध्ये एक रुग्ण हत्तीरोग दूषित रुग्ण आढळून आला होता। त्यामुळे जोखीमग्रस्त भागातील लोकांचे आरोग्य विभागाच्या 8 पथकामार्फत मालवण शहरातील सोमवारपेठ, गवंडीवाडा, भरडनाका या भागातील 1332 व्यक्तींचे रक्त नमुने घेण्यात आले होते। त्यापैकी 23 जुलैला अजून 2 रुग्ण गवंडीवाडा, भरडनाका या भागात आढळून आले। त्यामुळे मालवण शहर पूर्ण जोखीमग्रस्त भाग असल्यानं संपूर्ण शहराचं सर्वेक्षण आरोग्य पथकामार्फत 26 जुलैला रात्री 8 ते रात्री 12 या वेळेत करण्यात येणार आहे। तरी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।